Hello friends, this is 34th activity of bridge course of standard 7. First hour of learning outcomes or competency statements. या 34व्या कृतीचे काय उद्दिष्ट आहेत ते आता आपण पहिल्यांदा बघूयात. फर्स्ट, लिसन अटेंटिव्हली टू इंग्लिश प्रोग्राम्स लाईक न्यूज, इंटरव्ह्यू. जे काही इंग्रजी कार्यक्रम आहेत, न्यूज असतील किंवा इंटरव्ह्यूज असेल, ते काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐकणे. सेकंड, रिकॉल्स स्पेसिफिक फॅक्ट्स, डिटेल्स, मेन पॉईंट्स आफ्टर लिसनिंग टू अ प्रोग्राम. एखादा कार्यक्रम ऐकल्यानंतर त्या कार्यक्रमाचे जे काही ठराविक सत्यता असेल किंवा जे काही बारीकनिरीक गोष्टी असतील किंवा जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते महत्त्वाचे मुद्दे आठवणे. अँड थर्ड वन इज notes the difficult, unfamiliar bits while listening and speaking after listening. ऐकून झाल्यानंतर त्या कार्यक्रमातील महत्त्वाचे मुद्दे किंवा अवघड मुद्दे किंवा जे काही अनफॅमिलियर म्हणजे अपरिचित जे काही शब्द वगैरे असतील किंवा वाक्प्रचार असतील तर ते ऐकून लिहून काढणे. दीज आर द लर्निंग आउटकम्स ऑफ दिस ॲक्टिव्हिटी. हे या कृतीचे उद्दिष्ट आहेत. देन देर आर सर्टन इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स. विद्यार्थ्यांसाठी काही सूचना आहेत. फर्स्ट, लिसन टू द न्यूज केअरफुली. ज्या काही बातम्या आहेत त्या काळजीपूर्वक ऐकणे. सेकंड, नोट डाऊन द अनफॅमिलियर बिट्स. मग जे काही अपरिचित शब्द, वाक्प्रचार किंवा इडियम्स वगैरे म्हणी वगैरे असतील त्या नोंदवणं, नोट डाऊन करणं म्हणजेच लिहिणं. अँड थर्ड वन, लिसन अँड रिपीट द वर्ड्स अँड सेंटेन्सेस. जे काही वाक्य किंवा शब्द ऐकलेले असतील त्यांची पुनरावृत्ती करणं, ते रिपीट करणं. सो दीज वेर द इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स. द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज लर्निंग ॲक्टिव्हिटी. हिअर यू हॅव गिवन अ न्यूज. नाव आय विल रीड अँड एक्सप्लेन द न्यूज. लिसन इट केअरफुली. There is more than one beautiful place to visit all over the world. संपूर्ण जगामध्ये एकापेक्षा अनेक ठिकाणं आहेत, सुंदर ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी भेट द्यावंसं वाटतं. Many people prefer to visit beautiful places as well as strange places to visit. आणि लोक अशाच अनोळखी आणि सुंदर जागांना भेट देतात. So today we are going to tell you about the largest desert in the world. आणि आज या ठिकाणी तुम्हाला जगातील सगळ्यात मोठ्या वाळवंटाबाबत सांगणार आहोत. द डेझर्ट एक्झिस्ट इन चायना अँड इट ऑल्सो नोन ॲज द सी ऑफ डेथ. हा समुद्र चायनामध्ये आहे आणि हा सी ऑफ डेथ म्हणून पण ओळखला जातो. दिस डेझर्ट इज ॲज ब्युटिफुल ॲज इट लुक्स बट गोईंग हिअर इज नो लेस दॅन अ थ्रेट. हा जो काही वाळवंट आहे हा वाळवंट अतिशय सुंदर दिसतो, परंतु त्या ठिकाणी जाणंसुद्धा तितकंच धोकेदायक आहे. डेझर्ट एक्झिस्ट इन द नॉर्थ वेस्ट बॉर्डर ऑफ चायनाज झिंजियांग प्रोव्हिन्स. हा वाळवंट चायनाच्या नॉर्थ वेस्ट बॉर्डरवर असलेल्या झिंजियांग या प्रांतामध्ये आहे. इट स्लिप्स आउट ऑफ प्लेस एव्हरी इयर. म्हणजे या जागेचं ठिकाण प्रत्येक वर्षी बदलतं. दिस डेझर्ट इज द सेकंड लार्जेस्ट डेझर्ट इन द वर्ल्ड. गोईंग टू दिस डेझर्ट इज नो लेस दॅन अ डेंजरस ॲडव्हेंचर. आता हा जगातला 2 नंबरचा मोठा वाळवंट आहे आणि इथं जाणं म्हणजे एखाद्या साहसापेक्षा कमी नाही. स्प्रेड ओव्हर 37 स्क्वेअर किलोमीटर्स, 85% ऑफ द डेझर्ट शिफ्ट्स फ्रॉम इट्स प्लेस एव्हरी इयर. प्रत्येक वर्षी हा वाळवंट 85% त्याची जागा बदलतो. इन द वर्ल्ड्स लार्जेस्ट डेझर्ट, ऑइल कंपनी वर्कर्स हॅव प्लांटेड ट्रीज ऑन बोथ साइड्स ऑफ द 436 किलोमीटर हायवे इन 15 इयर्स. आता या क्षेत्रामध्ये एका तेल कंपनीच्या कामगारांनी 436 किलोमीटर हायवेच्या दोन्ही बाजूला झाडं लावलीत 15 वर्षामध्ये. दिस हॅज लेड टू ग्रीनरी हिअर. आणि त्यामुळे इथं संपूर्ण हिरवळ तयार झाली. द प्रोजेक्ट वॉज कमिशन्ड इन 2002.
हा प्रोजेक्ट 2002मध्ये राबवण्यात आला होता. द एम वॉज टू ब्रिंग ग्रीनरी, आणि इथं या वाळवंटात हिरवळ आणणं हा त्याचा उद्देश होता. पीपल हिअर बिलीव्ह दॅट एनीवन हू गोज टू धिस डेझर्ट नेवर कम्स बॅक. आणि लोकांचं असं म्हणणं होतं की जो कोणी या वाळवंटात जातो तो कधी परत येत नाही. इट हॅज बिकम अ टुरिस्ट डेस्टिनेशन ड्यू टू ट्री प्लांटेशन अलॉंग द हायवे. आणि या हायवेच्या दुतर्फा 15 वर्षापासून ती झाडं लावलीत, 436 किलोमीटर, आणि ती हळूहळू वाढत गेलीत आणि एक ग्रीन बेल्ट त्या ठिकाणी तयार झाला. आणि या ग्रीनरीमुळे लोक त्या वाळवंटाला भेट द्यायला येऊ लागलेत आणि तो वाळवंट एक टुरिस्ट डेस्टिनेशन झाला, म्हणजे त्या ठिकाणी पर्यटन स्थळ ते बनलं. सो दिस वॉज द न्यूज अबाउट द डेझर्ट. नाव हिअर इज द पिक्चर ऑफ दॅट डेझर्ट. या ठिकाणी त्या वाळवंटाचं चित्र पण दिलेलं आहे. लुक ॲट द पिक्चर. यू कॅन सी दॅट द डेझर्ट लुक्स रिअली ब्युटिफुल, बट इट इज डेंजरस टू. In this way, I have explained this news and you have listened it. अशा पद्धतीने मी बातमी एक्सप्लेन केली आणि तुम्ही ती ऐकली पण. बट द रिअल पॉईंट इज फॉरवर्ड. पण अजूनही जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो पुढे आहे. दॅट इज गिवन अहेड. अँड व्हॉट इज इट? दॅट इज गिवन इन द सॉल्ट ॲक्टिव्हिटी ऑर डेमो. याच्यामध्ये तुम्हाला ते करून दाखवलेलं आहे. काय? While reading this news or listening this news, you will have to note down the vocabulary. It means new words, main points, then unfamiliar bits. हे तुम्हाला त्या ठिकाणी अंडरलाईन करायचे होते किंवा लिहून काढायचे होते. जसं जी बातमी आपण आत्ता ऐकली त्या बातमीमध्ये व्होकॅब्युलरी काय काय होती बघा. सी ऑफ डेथ, एक्झिस्ट, प्रोव्हिन्स अँड कमिशन. हे समजा नवीन शब्द आहेत किंवा अनफॅमिलियर शब्द आहेत किंवा डिफिकल्ट वर्ड्स आहेत. मग असे शब्द लिहून काढायचे आहेत. देन मेन पॉईंट्स. या बातमीचे मेन पॉईंट्स, महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत? स्ट्रेंज प्लेस म्हणजे एक विचित्र जागा किंवा एकदम नवीन काहीतरी. देन अनोळखी जागा असं पण आपण म्हणू शकतो, स्ट्रेंज. अँड डेझर्ट ग्रीनरी, वाळवंटामध्ये असलेलं त्या ठिकाणी हिरवळ, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. अजून एखादा मुद्दा तुम्ही टाकू शकतात. याच्यामध्ये तिसरा मुद्दा तुम्ही टाकू शकतात. तो कोणता? द ऑइल कंपनी वर्कर्स, त्यांनी ते केलं, ते पण टाकू शकतात. अँड अनफॅमिलियर बिट्स, या ठिकाणी आलेले अनोळखी वाक्प्रचार किंवा इडिओम्स काय आहेत? सी ऑफ डेथ, थ्रेट, सेकंड लार्जेस्ट डेझर्ट. मग जे काही या ठिकाणी नवीन वाटलं त्यांची नोंद अशा पद्धतीने केली गेली आहे. आणि तुम्हीसुद्धा एखादी बातमी ऐकताना, वाचताना, बघताना अशा प्रकारच्या नोंदी करणं हे अपेक्षित आहे. देन द नेक्स्ट पार्ट इज प्रॅक्टिस ॲक्टिव्हिटी. यू हॅव गिवन सम वर्ल्ड फेमस टुरिस्ट स्पॉट्स हिअर. या ठिकाणी तुम्हाला जगातील काही जे काही टुरिस्ट स्पॉट्स आहेत, पर्यटन स्थळं आहेत, त्यांची चित्र या ठिकाणी दिलेली आहेत. अँड दे आस्क्ड यू to describe the vocabulary, main points, unfamiliar bits with examples. आणि तुम्हाला त्या ठिकाणी व्होकॅब्युलरी, मेन पॉईंट, अनफॅमिलियर बिट्स उदाहरणासह या ठिकाणी वापरायला सांगितलेले आहेत. द फर्स्ट पिक्चर वॉज आयफेल टॉवर. देन देर इज अ पिक्चर ऑफ अ ब्युटिफुल सिटी अँड विथ इट यू हॅव गिवन द पिरॅमिड्स ऑफ इजिप्त. देन देर इज the picture of the Amazon rainforest. Then Himalayas, picture of the lines of Himalayas or mountain range of Himalayas and so on. अशा प्रकारचे चित्र तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला यांचे न्यूज डिस्क्राईब करताना व्होकॅब्युलरी, मेन पॉईंट्स आणि अनफॅमिलियर बिट्स यांच्यावर उदाहरणासह एक्झाम्पल देऊन त्या ठिकाणी एक्सप्लेनेशन करायला सांगितलेलं आहे. हिअर आय हॅव मेड ॲन एक्झाम्पल फॉर यू. या ठिकाणी मी एक उदाहरणादाखल एक छोटीशी बातमी तयार करून तुम्हाला दाखवलेली आहे. अँड द न्यूज इज ऑन द ॲमेझॉन रेन फॉरेस्ट. ॲमेझॉन रेन फॉरेस्ट जे आहे
याच्यात दाखवलेलं चित्र त्याच्यावरची ही बातमी आहे. द टायटल इज अमेझिंग अमेझॉन अँड द डिटेल न्यूज अबाउट इट इज द अमेझॉन रेन फॉरेस्ट कवरिंग मच ऑफ northwestern Brazil and extending into Colombia, Peru, and other South American countries is the world's largest tropical rainforest. Famed for its biodiversity, it's crisscrossed by thousands of rivers, including the powerful Amazon. While reading this news, I have pointed out this point. Vocabulary: rainforest, tropical, northwestern, crisscrossed. हे अवघड शब्द मला वाटलेत, ते मी लिहिलेत व्होकॅब्युलरीमध्ये. देन मेन पॉईंट्स: बायोडायव्हर्सिटी, एक्सटेंडिंग इनटू कोलंबिया. देन unfamiliar bit is largest tropical rainforest. So I have pointed out these words, main points or bits. मी अशा पद्धतीने या न्यूजमधून हे तिघही काढलेत. अँड ऑफकोर्स आफ्टर नोटिंग डाऊन I will look at the good dictionary and write down the meanings, and I will try to understand the relation of these words with that news. त्या बातमीशी मी या शब्दांचा, या मुद्द्यांचा आणि या अनफॅमिलियर बीटचा संबंध जोडून ती बातमी समजून घेण्याचा प्रयत्न करेल. अँड यू विल हॅव टू डू द सेम. आणि तुम्हाला पण असंच करायचं आहे. सो आय हॅव गिवन ॲन एक्झाम्पल. यू कॅन डू इट अबाउट द अदर पिक्चर्स ऑर अदर टुरिस्ट प्लेसेस ऑल्सो. द नेक्स्ट पार्ट इज एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी ऑर पॅरलल ॲक्टिव्हिटी. पुढचा भाग आहे पूरक कृती. अँड देर इज गिवन कलेक्ट द न्यूज विथ इमेजेस लाईक धिस. म्हणजे ही जी बातमी आत्ता आपण पाहिली ॲमेझॉनची, किंवा तो जो डेझर्ट होता, डेझर्टबद्दलची जी आपण बातमी वाचली, त्या बातम्यांप्रमाणे ज्या बातम्यांमध्ये चित्र आहेत, चित्र असलेल्या बातम्या जमा करा. देन सेकंड, कलेक्ट द स्ट्रेंज हेडलाईन्स फ्रॉम एनी न्यूजपेपर ऑर एनी चॅनल. कोणत्याही वर्तमानपत्रातून किंवा कोणत्याही चॅनलवरून स्ट्रेंज म्हणजे एकदम अशा विचित्र म्हणण्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या हटके अशा बातम्या असतील, त्या हेडलाईन्स, त्या बातम्यांच्या हेडलाईन्स तुम्ही जमा करायच्या आहे. फॉर एक्झाम्पल, आय हॅव सम स्ट्रेंज हेडलाईन्स फॉर एक्झाम्पल फॉर यू. लुक ॲट दीज स्ट्रेंज हेडलाईन्स. फर्स्ट, मर्डरर सेज detective ruined his reputation. You will laugh at these headlines. Second, safety meeting ends in accident. Then ex-minister break silence, says nothing. So these are really strange headlines. Then Diana was still alive hours before she died. These are the headlines which I find strange. Collect such strange headlines. Then the next part is evaluation. नंतरचा भाग आहे इव्हॅल्युएशन. काय दिलं आहे त्याच्यामध्ये? टेल द हेडलाईन्स, मेक कोलाज ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ न्यूज. आता हेडलाईन्स त्या ठिकाणी सांगा आणि विविध बातम्यांचं त्या ठिकाणी कोलाज त्या ठिकाणी करायचं आहे. कोलाज तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या आकाराचे कात्रणं कापून बातम्यांचे त्या ठिकाणी एकत्र चिटकवायचेत. फॉर एक्झाम्पल, हिअर यू कॅन सी अ कोलाज ऑफ हेडलाईन्स. आय हॅव शोन इट. फॉर एक्झाम्पल, दे आस्क्ड यू टू मेक द कोलाज ऑफ न्यूज. बातम्यांचं त्या ठिकाणी तुम्हाला कोलाज करायला सांगितलेलं आहे आणि अशा पद्धतीने हेडलाईन्स किंवा बातम्यांचं तुम्ही कोलाज करू शकतात. देन कम्स द लास्ट पार्ट ऑफ द ॲक्टिव्हिटी, दॅट इज माय टेक अवे ऑर टुडे आय लर्न्ड. And the first one is, I am able to understand the news in detail with unfamiliar bits. Yes or no? If yes, then you learned this activity very well. If not, then you have need to learn this activity more. Second, I am able to listen attentively English news and programs. Ask yourself if you are attentively listen the news program or not.
but I think you are now able to listen it attentively. Then last one, I am able to speak on given topics. Now do the practice if you not able to speak, and if you are able to speak on given topics, that is well and fine. In this way we have learnt and completed this activity here.